नमस्कार मित्रांनो, मी अभिजित. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. मी तुमच्यासमोर आज परत एक फ्रेश व्हिडिओ घेऊन आलो आहे. व्हिडिओ अशासाठी घेऊन आलो आहे की मित्रांनो, उठा लवकरात लवकर. तुम्ही जे आता स्क्रोल करतायत व्हिडिओ बघण्यात जेवढा वेळ जातोय ना, तितका वेळ वाया चाललेला आहे. शिका काहीतरी तेवढ्या वेळात. सही बात. कम्युनिकेशन स्किल शिका, ग्राफिक डिझायनिंग शिका, वेब डेव्हलपमेंट शिका, काहीतरी शिका, नाहीतर असेच राहा. लवकरात लवकर मी तुमच्यासाठी ग्राफिक डिझायनिंगचे कोर्स घेऊन येतोय. आपण भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये सांगणार आहे ग्राफिक डिझायनिंग विषयी. तर तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.